बीडच्या परळीमध्ये शरद पवार यांच्या गटाची शेतकरी संवाद यात्रा सुरू आहे. सुनील गुट्टे यांनी या शेतकरी संवाद यात्रेचं आयोजन केलंय. 9 दिवसांमध्ये 423 किलोमीटरचा प्रवास करून 86 गावांमध्ये प्रत्यक्ष जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या जात आहेत. सुनील गुट्टे हे गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे चिरंजीव आहेत. परळी विधानसभा मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत. तसंच आज वैद्यनाथाला महाभिषेक करून या यात्रेचा समारोपही केला जाणार आहे. आजच्या काळामध्ये आम्हाला वाटतं की ते खंबीर नेतृत्व जर ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या विरोधात उभं नाही राहिलं तर ह्या भाग प्रगतीपासून आणि लोकांच्या शोषणापासून मुक्त करण्यासाठी इथे पर्याय दिसत नाही. म्हणून आम्ही जनतेसाठी आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन ही यात्रा काढली आहे आणि ह्याच अनुषंगाने काढली आहे की आम्ही लोकांचा विश्वास स्थापन करतो आहे, त्या लोकांना खात्री देतो आहे की आम्ही त्यांच्यासाठी काय करू आणि अडीअडचणी जाणून त्यांना आम्ही डोळे उघडण्याचं काम ते आणि आम्ही सोबत करतो आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.